आपण काय बनवतोय? तुमच्या चेहऱ्यावर मला वाचता येत नाही. मी आवाज देणार नाहीये कारण माझा आवाज नंतर तुम्ही हसता त्याच्यावर. हो, पण पदार्थ छान होतो ना. ॲट द कॉस्ट ऑफ वॉट? ॲट द कॉस्ट ऑफ युअर व्हॉइस. आपण आज मशरूम ब्रोकली क्रीम बनवणार आणि त्याच्यासोबत हर्ब राईस. मशरूम ब्रोकोली क्रीम विथ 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 काय? मशरूम ब्रोकोली क्रीम विथ विथ हर्ब राईस. विथ हर्ब राईस. आधी काय टाकलं होतं? लसूण. फक्त लसूणच टाकलं होतं ना. हो, आता हे काय? ब्रोकोली. ब्रोकोली. हा म्हणजे हा गोरा फ्लॉवर नाही, गोरा नाही, हिरवा दिसणारा गोरा फ्लॉवर. आणि आता असं किती एक अगदी ब्राऊन होईपर्यंत करायचं आहे का? नाही, थोडंसं शिजेपर्यंत. म्हणजे किती अजून 5 मिनिटं पॉज करू. हे काय बटर टाकलंय? फक्त एवढंच? लागेल तसं. लागेल तसं. फ्रीजमधून काढल्यावर असा वेळ लागणारच. देऊ? ही ब्रोकोली किती वेळ उकडली होती तू? एक उकळी येईपर्यंत? हो, 1-2. 1-2 उकळ्या येईल. अच्छा. सगळं शिकून पाहिजे. ब्रोकोली मशरूम बरोबर शिजेल का तुझी? ओके. काय मशरूम माझं होत आलंय का झालं? शिजलंय? शिजलंय. चल. ओरिगॅनो थांब परत बोल. पहिले लसूण चिरून टाकला आहे. मग ओरिगॅनो टाकलाय. अजून? लसूण ब्राऊन होईपर्यंत हे केलाय, सॉटे केलाय. मग ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, बेसिल असेल तर बेसिल आणि भात. मग थोडं शिजल्यावर भात टाकलाय आणि वरून सॉल्ट. रेडी आहे भात. भात तयार आहे. भात कुकरमध्ये शिजवून घेतला होता का? ओके. हे काढून हे शिजलेलं आहे का? हे काढून घेतलंय. नाही, परत बोल. परत. हे काढून घेतलंय. आता आपण सॉस बनवणार याचा. सॉस बनवणार. काय टाकलंय? बटर. ओके. आता काय टाकताय? बटरमध्ये 1 स्पून मैदा. थोडासा मैदा शिजवून घ्यायचा. थोडं बटर परत टाकायचं. पाणी टाकलेलं नाही ना अजून? नाही, पाणी नाही टाकायचं. सॉसमध्ये पाणी नाहीच टाकायचं. नाही. तर थोडं तूप टाकायचं आणि ते आणि उकळू द्यायचं.
पहिले मीठ टाकलं नव्हतं तर आत्ता टाकते म्हणजे परत ह्याच्यामध्ये टाकण्याच्या ऐवजी हा सॉस आता घट्ट होत चालला आहे, बघू शकता. क्रीमी या पॉइंटला अजून दूध टाकायचं. जेवढं सॉस हवं आहे तेवढा दूध टाकायचा. चीज टाकतोय आपण ह्याच्यावर, ते थोडं क्रीमी चीजी होण्यासाठी. तर मी इथे अर्धा क्यूब टाकला आहे. अर्धा क्यूब तुम्ही तुमच्या राईसमध्ये यूज करू शकता. क्रीमी टेक्स्चर. बस एवढं दूध पुरे होईल, फक्त एकदा ते थिक होऊ द्यायचं. कसं लागतं टेस्टला? क्रीमी क्रीम व्हाईट सॉस पास्ताच्या क्रीमसारखं लागतं. ह्याची कन्सिस्टन्सी बासुंदीसारखी लागावी. आता आपण टाकणार ब्लॅक पेपर, स्टार इन्ग्रेडियंट्स. मग आपण टाकणार आहे हे काय? ओरिगॅनो अँड चिली चिली फ्लेक्स. आणि आता हे सॉस रेडी आहे. क्रीमी यमी सॉस. अँड लास्ट ingredient salt. ते दुधात मीठ? येस. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे मशरूम्स अँड ब्रॉकली. बघू शकता एकदम क्रीमी डिलिशियस. हर्ब्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. असं करून गॅस बंद करणार आणि रेडी.